लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राइब करा। नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा। नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण तीळ आणि गुळाचे लाडू करणार आहोत। एका पॅन मध्ये पाव किलो तीळ मी भाजत आहे। तीळ आपल्याला स्लो गॅसवरती 5 मिनिटे भाजायचे आहे, जास्त लालसर नाही करायचे। जरा तीळ असे फुलायला लागले, वाजायला लागले पॅन मध्ये म्हणजे आपले तीळ थोडे भाजले गेले असे समजायचं। तीळ आपण एका प्लेट मध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच पॅन मध्ये 1 चमच तूप टाकायचे आहे। तूप गरम झाले की मी त्याच्यामध्ये पाव किलो गूळ टाकलेला आहे। गूळ तुम्ही चाकूने कापून बारीक करू शकता। मी त्याला थोडे ठेचून घेतलेले आहे, ज्यामुळे पाक आपला लवकर तयार होईल। आपल्याला हा पाक व्यवस्थित बनवायचा आहे, कारण की जर पाक तुमचा बरोबर नसेल तर लाडू जास्त कडक होतील किंवा एकदम नरमही होतील। गूळ विरघळल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे। मी इलायची पावडर एकदाच करून ठेवत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा खलबत्त्यात कुटून मी टाकते। आता बघा, गुळाच्या पाकाला फेस येतोय, याचा अर्थ आपला पाक चांगल्यापैकी तयार झालेला आहे। आता आपण भाजलेले तीळ याच्यामध्ये टाकायचे आहेत। मी गॅस बंद केलेला आहे आणि त्याच्यानंतर तीळ याच्यामध्ये मिक्स करत आहे। तीळ बरोबर मिक्स झाले की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे। त्यामुळे गुळाचं जे गरम तापमान असते ते आणखीन कमी होते। लाडू जेव्हा वळवतो तेव्हा हाताला चटके बसत नाहीत। अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करायचे आहे। आता आपण लाडू वळवायला घेऊया। त्याच्या अगोदर आपल्याला थोडेसे पाणी हाताला लावायचे आहे आणि लाडू वळवायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला चटका बसणार नाही। मी माझ्या मुलींसाठी अशा प्रकारचे तीळ गुळाचे लाडू बनवते आणि नातेवाईकांना देण्यासाठी आपले नेहमीचे गोल लाडू बनवते। पाणी लावल्यामुळे आपल्या हाताला चटके बसणार नाहीत व लाडूही फटाफट बनून होतील। गुळाचा पाक बनवताना व्यवस्थित बनवा, म्हणजे लाडू मध्ये काही प्रॉब्लेम राहणार नाही। माझी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि बाजूचे लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राइब करा। बाजूला जे घंटीचे बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील। धन्यवाद।